जागतिक महिला दिनानिमित्त मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनानं रविवारी हुतात्मा स्मारकात जाती निर्माण खुल्या विद्यापीठांच्या प्रस्तावाचं पूजन केलं. यावेळी सामाजिक आणि आर्थिक विषमता दूर होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनाच्या वतीनं महिला दिनी राष्ट्रीय जाती निर्माण खुल्या विद्यापीठाच्या प्रस्तावाचं पूजन करण्यात आलं. हुतात्मा स्मारक येथे झालेल्या या कार्यक्रमावेळी आंदोलन तसेच पीपल्स हेल्पलाईनचे पदाधिकारी कार्यकर्ते घरकुल वंचित महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. देशातील सामाजिक आणि आर्थिक विषमता दूर होण्यासाठी कडक पावले उचलण्याची वेळ आल्याचं ऍडव्होकेट कारभारी गवळी यांनी सांगितलंय. या देशामध्ये पिढ्यान पिढ्या आणि शेकडो वर्ष आर्थिक विषमता आहे, सामाजिक विषमता आहे. या देशामध्ये जाती संस्था जे आहे, जातीच्या उतरंडी गेले 1500 वर्षापेक्षा जास्त काळ आहेत. स्त्रियांना दुय्यम दर्जा मनूपासून आहे आणि स्वातंत्र्यानंतर मत खरेदी विक्री झाल्यामुळे गरिबांना न्याय मिळालेला नाही, सामाजिक आणि आर्थिक असा मुद्दा आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो या देशामध्ये आर्थिक विषमतेमुळे लोकांना राहण्यासाठी घरं नाहीत आणि हजारो लाखो लोकांना स्वयंरोजगार नाही, आणि म्हणून दुसऱ्या कुठल्या मार्गाचा वापर करण्याची ऐवजी दोन तंत्रांचा वापर करण्याचा प्रस्ताव आम्ही सरकारपुढे, मोदी सरकारपुढे आणि राज्याचं जे काही ठाकरे सरकार आहे, उद्धवजी ठाकरे यांचं सरकार, या सरकारपुढे सातत्याने मांडलं. आता पहिला जो मुद्दा आहे, लोकांना घरं मिळावीत स्वस्त दरामध्ये. बाजारामध्ये ज्या घरांची किंमत 12 ते 13 लाख रुपये आहे, 350 चौरस फुटाचं घर फक्त 6 लाखापर्यंत मिळावं याच्यासाठी आणि हजारो लोकांना स्वयंरोजगार करता यावा म्हणून व्हॅल्यू क्रिएशन, कॅप्चर अँड डिस्ट्रीब्युशन या अर्थशास्त्रातील क्रांतिकारक तंत्राचा वापर करण्याबाबत सरकारकडे आम्ही आग्रह धरला. आणि म्हणून सरकारकडे जमीन नसली तरी चालेल, बांधकामाचा खर्च न देता फक्त सरकारने 2.5 लाखाचं अनुदान ह्या गरिबांना दिलं तर त्या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये नगरसारख्या ठिकाणी, नगर, नाशिक, औरंगाबाद, नागपूर वगैरे अशा मध्यम शहरांमध्ये हे घरं फक्त 6 लाखापर्यंत होऊ शकणार आहे. त्याच्यामध्ये 2 लाख रुपये बँकेचं कर्ज, 2.5 लाख रुपये सरकारचं अनुदान आणि या लोकांनी फक्त स्वतःचे 50,000 रुपये स्वतःचे गुंतवले की ते घरं होऊ शकणार आहे. आणि म्हणून या देशामध्ये गरिबीच्या खाईतून बाहेर जर कोट्यवधी लोकांना काढायचं असेल, त्यांचं दारिद्र्य जर संपवायचं असेल तर हा एक जवळचा मार्ग आहे. दुसरी गोष्ट अशी, आज शिक्षणाचा जो प्रचार प्रसार झाला त्याच्यामुळे आणि सरकारी नोकऱ्या लोकांना मिळत नाही, अशा वेळेस स्वयंरोजगाराशिवाय काही पर्याय नाही आणि ह्या व्हॅल्यू क्रिएशन, कॅप्चर आणि डिस्ट्रीब्युशन या तंत्रामुळे हा अर्थशास्त्रातला क्रांतिकारक हे तंत्र आहे. या तंत्राने ह्या लाखो कोट्यवधी लोकांना रोजगार देता येणार आहे. या महिला दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी जाती निर्माण खुल्या विद्यापीठाचा प्रस्तावाचं पूजन केलं आणि व्हॅल्यू क्रिएशन, कॅप्चर अँड डिस्ट्रीब्युशन या तंत्राबद्दलचा आग्रह आम्ही धरलेला आहे. विशेषतः नगरपासून ह्या निंबळकसारख्या ठिकाणी हे घरं 6 लाखापर्यंत होऊ शकतात. गेले 6 वर्ष आम्ही सातत्याने सांगतो, परंतु राजकर्त्या मंडळींकडे उन्नत चेतनेचा अभाव असल्यामुळे आणि ह्या तंत्रापासून ते दूर असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाही. आज देशामध्ये शाळा, कॉलेज आणि शेकडो विद्यापीठं आहेत, परंतु ह्या विद्यापीठांचा वापर जात संपवण्यासाठी, स्त्रियांना जो काही दुय्यम दर्जा आहे तो स्त्रियांना चांगला दर्जा मिळण्यासाठी आणि मतविक्रीवर बंधनं आणण्यासाठी हे विद्यापीठं कुचकामी ठरलेले आहे. आणि म्हणून खुल्या विद्यापीठाची गरज आहे आणि ह्या नव्या तंत्राचं बायोलॉजिकल बिलीफ करेक्शन्स या तंत्राचा वापर करून या समाजामध्ये, पुऱ्या देशामध्ये क्रांती घडवता येईल अशी आमची ठाम भूमिका आहे आणि आम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.